अविका गौरचा झक्कास ट्रान्सफॉर्मेशन, नवीन अंदाज तुम्हाला करेल घायाळ। कलाकार मंडळी मालिका आणि सिनेमात अभिनय करण्याबरोबरच इतर गोष्टींमध्येही विशेष लक्ष देऊ लागले आहेत। छोट्या पडद्यावरील बालिका वधूंमधून प्रसिद्ध झालेली अभिनेत्री अविका गौर खान खऱ्या आयुष्यात खूपच स्टायलिश आहे। अविका बऱ्याच दिवसांपासून तिच्या वाढत्या वजनामुळे खूप अस्वस्थ होती। स्वतः सोशल मीडियाच्या पोस्टच्या माध्यमातून तिने ही गोष्ट चाहत्यांसह शेअर केली होती। आता पुन्हा एकदा अविका गौर चर्चेत आली आहे। अविका गौरने तिच्या साडीतील काही फोटो सोशल मीडियावर इंस्टाग्रामवर पोस्ट केली आहे। तिने सोशल मीडियावर शेअर केलेला एक फोटो तुम्हाला क्लीन बोल्ड करेल। या फोटोमध्ये अविकाचा झालेला मेकओव्हर तुम्हाला आकर्षित करेल। तिच्या नव्या लुकवर चर्चा होत आहे। या प्रत्येक फोटोमधील अविकाची दिलखेचक अदा कुणालाही घायल करेल अशीच आहे।